आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। पालकमंत्री नितेश राणे यांनी फोंडाघाट विकासासाठी भरघोस निधी दिला, त्यामुळे सर्वात जास्त मताधिक्याने आम्ही महायुतीचा उमेदवार विजयी करू असा विश्वास शिवसेना उपनेते संजय आंगरे यांनी व्यक्त केला आहे। फोंडाघाट जिल्हा परिषदेमध्ये आता प्रचार यंत्रणा आहे ती अधिकच रंगून धरू लागली आहे। फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातील मामा हळदिवे यांच्या प्रचारासाठी आता रणांगणावर उतरले। मुलगी आहे माजी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आहेत त्या। काय सांगाल मॅडम, आता सध्या प्रचाराला जोर येतोय, रात्रंदिवस सध्या प्रचार सुरू आहे, काय परिस्थिती आमची चांगलीच आहे। आमचे दोन्ही महायुतीचे उमेदवार आहेत। जिल्हा परिषद मतदारसंघासाठी माझे वडील श्री बबन हळदिवे धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत। तसेच आमच्या या पंचायत समिती पवन भालेकर हे कमळ चिन्हावर उभे आहेत। तसेच आमच्या लोरा पंचायत समितीमध्ये मानसी मराठे या कमळ चिन्हावरती उभे आहेत। हे आमचे तिन्ही महायुतीचे उमेदवार आहेत। आणि त्याचप्रमाणे तुम्ही बघाल तर बऱ्याच ठिकाणी आमचा जोर असा वाढत, तुम्ही कार्यकर्त्यांची इथे गर्दी पाहू शकता। आम्ही 2 विभागामध्ये प्रचार करतोय, पण कार्यकर्त्यांचा उत्साह हा खूप दांडगा आहे आणि घरोघरी प्रतिसाद पण चांगला आहे। पालकमंत्र्यांचा जिल्हा आहे आणि पालकमंत्र्यांचा हा विधानसभा मतदारसंघ देखील आहे। फोंडाघाटमध्ये पालकमंत्र्यांचं जास्त करून खास करून लक्ष असतं। कोणकोणती विकास कामं त्यांच्या माध्यमातून झाली आहेत? जर पालकमंत्र्यांच्या विकास कामांचा जरी पाढा वाचायला सुरुवात केला तर जवळजवळ सकाळ होईल। बारीक जरी आम्ही छोट्या कामांचा विचार केला तर थोडक्यात मी तुम्हाला मोठी कामं सांगते। हालीच आमचा इकडे जो घाडगेवाडीचा रस्ता झालाय तो 2,40,00,000 झालाय। आताच आचारसंहिता लागण्यापूर्वी त्या तिकडचा मी बंधारा घेतलाय 35 लाखाचा। त्याचप्रमाणे जे मुख्यमंत्र्यांच्या एकदिवसीय सरपंच यांच्या ज्या हस्ते ते उद्घाटन झालं, आमचं जे पशु वैद्यकीय दवाखाना आहे तो पण अद्याप म्हणजे कनेडी नंतर सर्वात उत्तम असा पशु वैद्यकीय म्हणजे दवाखाने तर असतातच, पशु वैद्यकीय दवाखाना जो आहे तो पालकमंत्र्यांच्याच निधीतून उपलब्ध झालाय। त्याचप्रमाणे आमच्या रस्त्याचं रुंदीकरणाचं काम असो ते पण झाले। पुलं आता आमचं पूल पाडताय, तुम्हाला माहितीच आहे, ते पण काम आमच्या पालकमंत्र्यांच्याच कारकिर्दीमध्ये झाले। वाडीवाडीतली आणि गल्लोबळातली कामं मी ते सांगायला सुरुवात केली ती त्यांना वेळच अपूर्ण पडेल। निश्चितच पालकमंत्र्यांच्या माध्यमातून खूप तुम्ही देखील ह्या गावामध्ये दांडगा जनसंपर्क आहे तुमचा, काय नेमकी परिस्थिती? परिस्थिती उत्तम आहे। आमचे दोन्ही उमेदवार जिंकून आलेलेच आहेत, म्हणजे पवन भालेकर असून दे किंवा आमचा मामा हळदिवे असून दे। हे दोन्ही उमेदवार लोकांमधले 24 तास लोकांमध्ये राहतात, त्यांना अडीअडचण धावत जाणारे आहे। या ग्रामीण भागात ज्या निवडणुका असतात त्या वैयक्तिक संबंध बऱ्यापैकी चालतात, पक्ष तर आहेच पण त्या वैयक्तिक संबंधावर त्या चालतात, त्याच्यावर मतदान होतं आणि त्यामध्ये आमचे दोन्ही उमेदवार उजवे आहेत इतर उमेदवारांपेक्षा। त्यामुळे 100% आमचा विजय नक्की आहे। फक्त मताधिक्य किती याचाच अडचण आहे, किती होईल याचा विचार करायचा आहे, बाकी काही नाही। परिषद मतदारसंघामधून फोंडामधून बहुसंख्य आता कार्यकर्ते सांगतात की हळदिवेच विजय होतील, काय नेमकी परिस्थिती? महायुतीच्या निकषाप्रमाणे आपल्याला 2 जिल्हा परिषद सुटलेल्या होत्या, एक जाणवली आणि फोंडाघाट। एक जाणवली आपली बिनविरोध झाली आणि ही आता माजी सभापती बबन हळदिवे हे जिल्हा परिषद लढवतात। हा बबन हळदिवेंचा विजय हा 100% विजय आहे, कारण का बबन हळदिवे हे सर्वसामान्यातले नेते आहेत। म्हणजे मी जिल्हा परिषद असं झालो, हे बबन हळदिवे यांनी माझा प्रचार केला। माझ्या बाजूला संदेश पटेल आहेत, त्यांचा बबन हळदिवेंनी प्रचार केला। माझी स्वर्गवासी सुदन बांदोडेकर आहे, त्यांचा प्रचार केला। म्हणजे बबन हळदिवेंचं एक व्यक्तिमत्व असं आहे की गोरगरिबांच्या किंवा कोणाच्या चुलीपर्यंत जाऊन प्रचार करणारा हा मामा, त्यांचं नावच मामा आहे आणि त्यांना असा दांडगा जनसमुदाय असं त्यांची ओळख करून द्यायची गरज नाही। त्यात करून इथे विद्यमान आपले पालकमंत्री आहेत, त्यांचा ह्या फोंडा गावावर पूर्णपणे होल्ड आहे, त्यांचा विशेष प्रेम आहे। म्हणजे राणेसाहेब म्हणजे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे विद्यमान नारायण राणे साहेब यांचं पण पूर्वीपासून फोंडा गावावर प्रेम आहे। म्हणजे ज्यावेळी सुदन बांदेकर सभापती झाला, त्याच्यानंतर आमचे मामा सभापती झाले, म्हणजे जे पद द्यायचं असेल ते पहिले फोंडाघाटला देतात किंवा जे विकास काम करायचं असेल ते फोंडाघाटला देतात। म्हणजे राणेसाहेबांचा बालेकिल्ला आहे। म्हणजे ज्यावेळी सुदन बांदेकर जिल्हा परिषद सदस्य होते, मंगला गुरव होती, संदेश पटेल होते, मी हो, हा राणेसाहेबांचा बालेकिल्ला असलेला जिल्हा परिषद आहे। त्याच्यामुळे मामा हळदिवे निवडून येणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे। त्याच्याबरोबर आपले पवन भालेकर पंचायत समितीला इकडे आहेत आणि तिकडे मानसी मराठे आहे। हे तिन्ही उमेदवार सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या चांगल्या मताधिक्याने पहिल्या मताधिक्याने निवडून येतील एवढी मला माझा विश्वास आहे। पालकमंत्र्यांना हे गिफ्ट असेल
100% पालकमंत्री म्हणतील की हा 100% म्हणजे आपला महायुतीचा उमेदवार कसा निवडून येतोय हा तुम्ही ज्वलंत उदाहरण दिला असं 100% सांगतील. निश्चितच पालेकर तुम्ही देखील काय प्रतिसाद मिळतो? उत्तम प्रतिसाद आहे. आम्ही आता घरोघरी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. दुपारपासून आम्ही प्रचारात हे जे तुम्हाला कार्यकर्त्यांचं वलय दिसतंय हे आम्ही मिळवलेले आणि आग्रे साहेबांचं काम केलेलं किंवा नितेश राणे आपले पालकमंत्री साहेब आहेत यांनी केलेल्या कामाचं बक्षीस आता दिसतंय किंवा कोण आहे ते कार्यकर्ते दिसतात. हे आमचं वैभव आहे, आग्रे साहेबांचं वैभव आहे. त्यांच्या जीवावर आम्ही इलेक्शन लढवत आहोत. आपले पालकमंत्री नितेश राणे साहेब आणि आग्रे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हे इलेक्शनला मी सामोरा जातो. मी आता 3 वर्ष झाली ग्रामपंचायत सदस्य आहे, त्यामुळे मला प्रशासनाचा चांगला अनुभव आहे आणि नक्कीच जनता मला भरघोस मताने विजयी करेल असं मला आशा आहे. मॅडम तुम्ही सरपंच आहात गावच्या, तुम्हाला अनुभव आहे, गेल्या वेळी तुम्ही निवडणूक आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही प्रचारासाठी खास करून फिरता, एक महिला देखील आहात, काय वाटतंय? आपल्या या आता जिल्हा परिषद पंचायत समिती मतदान घातलेल्या मतदान आमचे 3 उमेदवार उभे आहेत. तर 3 उमेदवार फार ऍक्टिव्ह आहेत, काम करत आहेत. आता आमचे सदस्य ग्रामपंचायत खूप ऍक्टिव्ह आहेत. पुढच्या कामाला हे धरतात की असं ना का झालं नाही तसं म्हणजे कामाचे आहेत एकदम, म्हणून त्यांना आता पुढे पद मिळालं आहे पंचायत समितीचं. आणि मामा तर घरोघरी पोचलेले आहेत. मामा 5 मिनिटं एका ठिकाणी कुठेही दिसणार नाही तुम्हाला. कोणाचा काही प्रॉब्लेम असू दे, कोण पडलेलं असू दे, भांडणं असू दे, तिथे ते धावून म्हणजे रात्रंदिवस ते त्यांच्या मतीला जाणारच धावून. असे आमचे 3 उमेदवार घरोघरी पोचलेले आहे आणि त्यांचा नक्की विजय होणार हे आम्हाला माहितीच आहे. निश्चितच हा जो जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, पालकमंत्री जिल्हा नितेश राणे यांचा आहे आणि हा जो फोंडा गाव आहे खास पालकमंत्र्यांचं याकडे लक्ष असतं आणि त्यामुळे निधी देखील जास्त या पालकमंत्र्यांनी या फोंडा गावामध्ये दिलेला असं येथील स्थानिकांनी सांगितलं. त्यामुळे निश्चितच पालकमंत्र्यांना जास्त मताधिक्य देऊन हा महायुतीचा उमेदवार विजयी होईल असं येथे संजय आगरे यांनी सांगितलं आहे. उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली.